अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आज औरंगाबाद येथील देवगिरी कॉलेज समोर महाविद्यालय सुरू करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. आजचा हा विद्यार्थी आणि आजचा हा कार्यकर्ता उठलाय, जागा झालाय आणि जोपर्यंत महाविद्यालय सुरू होणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, तोपर्यंत शांत बसणार नाही. आपण बघत आहोत की महाराष्ट्र सरकार असेल किंवा विद्यापीठ असेल किंवा म्हणजे महाविद्यालय असेल, या ठिकाणी ज्युनियर कॉलेज सुरू झालेले आहेत आणि 5वी ते 8वी पर्यंतचे शाळासुद्धा सुरू झाले. परंतु जो विद्यार्थी ग्रॅज्युएशनला असतो किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनला असतो तो विद्यार्थी मात्र अजूनही महाविद्यालयापासून दूर आहे. जर आपण विचार केला तर 18 पेक्षा जास्त वयाचा हा विद्यार्थी आजचा नागरिक म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गणला जातो आणि हा नागरिकच आज शिक्षणापासून वंचित आहे. जर 5वी ते 8वीच्या मुलांना काही होत नाही, 11वी ते 12वीच्या मुलांना काही होत नाही, तर मग ग्रॅज्युएशनच्या मुलांनाच का शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. आज आपण बघतोय की मार्केटमध्ये कोरोनाची लस सुद्धा आलेली आहे, सर्व जनजीवन सुरळीत झालेलं आहे, गल्लीपासून दिल्ली सुरू झालेलं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यावेळेस तुम्ही जो आजचा नागरिक आहे त्या नागरिकाला शिक्षणापासून वंचित ठेवताय, त्या विद्यार्थ्याचं भवितव्य तुम्ही अंधारात घालण्याचा प्रयत्न करताय, त्याच्या विरोधात आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद महाराष्ट्र राज्यव्यापी महाविद्यालय उघडं आंदोलन सुरू करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज देवगिरी महाविद्यालयात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संभाजीनगरच्या वतीनं या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली आणि आज संभाजीनगर शहरातील पूर्ण महाविद्यालयांमध्ये जाऊन जाऊन प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी निवेदन देऊन मी अशी मागणी करणार आहे की महाविद्यालय हे येत्या 2-3 दिवसात सुरू झाले पाहिजे आणि जे शिक्षण आहे प्रत्यक्षात जे कोरोनाच्या पूर्वी होतं ते आता सुरळीत होऊन पुन्हा शिक्षणाची द्वारं उघडली पाहिजे, अशी स्पष्ट मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संभाजीनगर